the concept of nation going to change? People living in same place at same time or people living at different places at same time? मस्त प्रश्न आहे. And one way to understand that is if you yourself are a migrant, you tend to empathize with other migrants. आणि इतक्या सोप्या भाषेमध्ये आणि इतक्या खेळकर पद्धतीनं इतका वृक्ष विषय आणि तोही विलक्षण शास्त्रीय दृष्टिकोनातून मांडणारा आज तरी भारतात चिन्मयशिवाय दुसरा मला कोणीही दिसत नाही. स्थलांतर हा विषय इतका महत्त्वाचा आहे, त्याला जेवढाच ऐतिहासिक संदर्भ आहे त्याहीपेक्षा सुद्धा खूप मोठा वर्तमानकालीन संबंध आहे, संदर्भ आहे. आणि इतक्या सोप्या भाषेमध्ये आणि इतक्या खेळकर पद्धतीनं इतका वृक्ष विषय आणि तोही विलक्षण शास्त्रीय दृष्टिकोनातून मांडणारा आज तरी भारतात चिन्मयशिवाय दुसरा मला कोणीही दिसत नाही. तरी जवळपास आपल्या बोलण्यामधून 60 ते 70 विषयांना स्पर्श केला. त्यातल्या किती वर प्रश्न मला विचारता येतील माहिती नाही, परंतु त्याला प्रश्न विचारण्या अगोदर एक प्रश्न तुम्हा सगळ्यांना आहे. हाऊ मेनी ऑफ यू वेर बॉर्न इन द सेम सिटी ॲज यू आर टुडे? किती जणांचा जन्म त्याच शहरात झाला ज्या शहरात तुम्ही आज आहात? हात वर करा. हो, इट्स अबाउट 60%. 60% लोक, याचा अर्थ 40% लोक हे भारतातून स्थलांतरित झालेले आहेत. अशा प्रकारची आत्ताची, म्हणजेच ते लोक नेहमी म्हणतात ना चिन्मय एक पॉप्युलरली की कुठे जातो सुट्टीमध्ये, तर वर्षातून एकदा गावी जाऊन येतो आणि गावातल्या रवळनाथाला किंवा म्हाळसा किंवा जे काही हनुमान असेल त्याला डोकं टेकून येतो. पूर्वीच्या काळी आपल्याकडे विलायतेला जायचे, बरोबर ना? आता हे विलायत वगैरे काही देश नाही आहे, तुम्हाला सांगतो. हे आफ्रिकेतलं एक गाव आहे ज्या गावामध्ये तुम्ही आगबोट बदलून दुसऱ्या आगबोटीनं युरोपामध्ये जात होतात. त्यामुळे विलायत आपल्याकडे जे म्हटलं जातं की विलायत येऊन आला आहे किंवा विलायतेला गेलेला आहे, ते विलायत असं काही देश मी शोधायचा प्रयत्न केला, परंतु जेव्हा प्रत्यक्ष त्या गावामध्ये मी गेलो तेव्हा मला याचा उलगडा झाला की विलायत हे एक गाव आहे आणि त्या गावातनं पुढे ट्रान्सशिपमेंट ज्याला आपण म्हणतो. अनेक छोटे छोटे देश मी असे पाहिलेले आहेत अर्थव्यवस्थांचा अभ्यास करताना की त्याच्यामध्ये जेवढी फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट परकीय गुंतवणूक येते त्याहीपेक्षा जास्त तिथली रेमिटन्सेसची इकॉनॉमी ज्याला आपण म्हणतो, ती रेमिटन्सेस हे तिथून बाहेर काम करणाऱ्या लोकांमधनं आलेले असतात. हा अतिशय कॉम्प्लेक्स विषय आहे, अतिशय संवेदनशील विषय आहे. 1950 पासून आपली आणि नेपाळची बॉर्डर चिन्मय ओपन आहे, परंतु आम्हाला प्रचंड मोठ्या प्रमाणावर नेपाळी भारतात आले असं दिसत नाही, परंतु त्याच वेळेला आम्हाला रोहिंग्या मुसलमान मात्र येताना दिसतात. या सगळ्याविषयी तुझ्याशी बोलायचं आहे. किंबहुना बर्लिनची भिंत पाडल्यानंतर जगामध्ये पुन्हा भिंतीच उभ्या राहणार नाहीत आणि देशांमधला व्यापार आणि स्थलांतर ही अतिशय सोपी होतील असं वाटलेलं होतं, परंतु आज ज्या एका बॉम्बवर आपण बसलेलो आहोत, मग तो नागरिकीकरणाचा बॉम्ब असेल, त्याच्याविषयी मला तुझ्याशी निश्चितच बोलायचं आहे. एक गाणं तू म्हटलंस ते फार आवडलं मला, मेरे पिया गए रंगून. 1949 पिक्चर आहे, 49चं पतंगा, आणि सी रामचंद्र यांचे म्युझिक आहे आणि सी रामचंद्र या इथेच राहत होते, त्यामुळे आठवलं. बरेच प्रश्न आहेत. तुम्ही मायग्रेशन आणि स्थलांतराबद्दल बोलताना आंबेडकर आणि गांधींचा उल्लेख केलात, पण आपण शिवाजी पार्कवर आहोत तेव्हा ठाकरेंचा उल्लेखही तुम्हाला करावा लागेल. त्याच्यावरही मी तुम्हाला प्रश्न विचारेन नक्कीच. अमेरिका ही तर संपूर्णपणे स्थलांतरितांचाच देश आहे. अशा प्रकारची रेड इंडियन्स तिथले सोडले तर कुणीही तिथलं 400 वर्षापूर्वी ओरिजिनल नव्हतं. ऑस्ट्रेलिया हा ऑफिशियली 35% मायग्रंट्सचा देश आहे. फिजी आयलँड्स किंवा पपाऊ न्यू गिनिया किंवा त्रिनिदाद टोबॅगो, वेस्ट इंडिज आयलँड्स, या इथे स्थलांतरितांची संख्या ही स्थानिकांच्या संख्येपेक्षा जास्त. आणि पर्यायानं भारतातून निळीच्या किंवा ऊसाच्या शेतामध्ये काम करायला गेलेले जे 5 पिढ्यांपूर्वीचे मजूर होते त्यांनी आता तिकडे मजदूर बनके आए थे, शासक बनके रह गए. हे वाक्य माझं नाही आहे, तर 1998 साली अटल बिहारी वाजपेयी पहिल्यांदा अमेरिकेला पंतप्रधान म्हणून गेलेले होते, तेव्हा तिथल्या सॉफ्टवेअर इंजिनियर्स समोर भाषण करताना त्यांनी पहिलं वाक्य उच्चारलं होतं, आय वॉज व्हेरी फॉर्च्युनेट टू बी प्रेझेंट इन दॅट हॉल. आणि त्यांनी सांगितलं होतं की मजदूर बनके आए थे, शासक बनके रह गए. या सगळ्या मागे एक प्रचंड मोठा इतिहास आहे आणि त्या इतिहासाला वर्तमानकालीन संदर्भ आहे, त्याचीच आपण चर्चा करणार आहोत. एक पहिला प्रश्न म्हणजे आपण सगळं मायग्रेशन जे बोललो
ते औद्योगिक शहराकडे कसं होतं, रत्नागिरीतून मुंबईकडे कसं होतं वगैरे याविषयी. परंतु असा काही ट्रेंड दिसतो का की ज्याच्यामध्ये मुंबईहून माणूस जौनपूरला किंवा आझमगडला शिफ्ट होतोय? आम्हाला फार महत्त्वाचं आहे हे. अजूनही नाही, पण मुंबईहून पुणे, मुंबईहून बँगलोर, मुंबईहून हैदराबाद हा ट्रेंड तर क्लिअर आहे. आणि सेन्सस अनुसार 2001 ते 2011 ॲक्च्युली साऊथ मुंबईचा जो डिस्ट्रिक्ट आहे त्याचं पॉप्युलेशन कमी झालं. सो वी कीप थिंकिंग की लोक येत आहेत मुंबईत, पण ॲक्च्युली ते खरं नाही आहे. मुंबईची पॉप्युलेशन ग्रोथ आता खूपच कमी झाली आहे. कॅलकटामध्ये वॉर्ड्स आहेत जिथे नेगेटिव्ह पॉप्युलेशन ग्रोथ आहे. तर मुंबई आणि कॅलकटाची पीक ग्रोथ आता संपली. आता बँगलोर, हैदराबाद, चेन्नई इथे जबरदस्त ग्रोथ चालू आहे, सुरतमध्ये. तर हे खरं नाही की मुंबईचं एक्सप्लोजिव्ह पॉप्युलेशन ग्रोथ आहे. आणि 1885 साली मुंबईचा जो मेयर होता, ही हॅड सेड की मुंबई इज गेटिंग टू क्राऊडेड 1885 मध्ये. तर आपल्याला नेहमी वाटतं की खूप लोक आलेत, आता बंद करा. पण हे पण खरं आहे की आपण सगळे मायग्रंट्स आहोत, फर्स्ट जनरेशन किंवा सेकंड जनरेशन किंवा थर्ड जनरेशन. सो आत्तापर्यंत ट्रेंड नाही की जौनपूरला जात आहेत. ऑफकोर्स जौनपूरहून जे येत आहेत ते परत जात आहेत, कारण हेच त्यांचं सर्क्युलर मायग्रेशनच आहे. कारण मुंबई एक फारच एक्सपेन्सिव्ह आहे, तर लोक इथे सेटल नाही होत, तर इथे काम करतात आणि मग परत जातात. फॉर एक्झाम्पल, द पर्सन हू मेड माय वेडिंग ड्रेस, तो इथ्या मुंबईच्या एक स्लममध्ये राहतो. तो खूप श्रीमंत आहे, पण तो एक स्लममध्ये राहतो. का? कारण त्याला रिटायरमेंट लखनौमध्ये करायचं आहे, तर त्याला परत जायचं आहे. सो मायग्रेशनची एक स्ट्रॅटेजी असते, दॅट इज टू सेव्ह द मोस्ट अँड बिल्ड समथिंग बेटर बॅक होम. ओके. अँड सो दॅट इज हॅपनिंग फॉर एजेस. कुठेतरी तुझ्या बोलण्यामध्ये चिन्मय असं एक सूर, करेक्ट मी इफ आय एम रॉंग, इफ आय गॉट इट रॉंग, एक बॉर्डरलेस वर्ल्ड अशी एक मला कुठेतरी या सगळ्या सादरीकरणामध्ये दिसलं. वेल, दॅट्स फाईन. पण जेव्हा मुंबई, पॅरिस, ब्रुसेल्स, लंडन या सगळ्या ठिकाणी दहशतवादी हल्ले सातत्यानं होताना दिसत आहेत. बेल्जियमसारख्या देशाला तर आता शरिया कायदा लागू करा किंवा इस्लामिक म्हणून डिक्लेअर करा किंवा अगदी बकिंगहॅम पॅलेस आम्हाला मॉस्क म्हणून डिक्लेअर करायला द्या, अशा प्रकारच्या मागण्या वाढत आहेत. तेव्हा खरोखरच आपण बॉर्डर्स ओपन ठेवाव्यात का? कोणीही मायग्रेशन एक्सपर्ट हे नाही सांगणार की हे ओपन बॉर्डर्स प्रॅग्मॅटिक नाही आहे. हे आपण सगळेच मानतो. पण इमिग्रेशन रेट आपण कंट्रोल करू शकतो. आता ब्रिटनमध्ये 10 ते 15% आहे, US मध्ये 10 ते 15, इंडियामध्ये 0.5%, म्हणजे काहीच नाही. सो व्हॉट यू कॅन डू इज मॅनेज इमिग्रेशन फ्लोज, आणि त्याच्यावर आता भरपूर चर्चा होती आहे त्या देशात. पण इंडियामध्ये आज इमिग्रेशनवर भरपूर चर्चा होती आहे. पण अपार्ट फ्रॉम बॉर्डरिंग डिस्ट्रिक्ट्स ऑफ आसाम, त्रिपुरा, मेघालय, वेस्ट बेंगॉल, इंडियामध्ये I have an article in the Mint, over 500 districts of India, there are literally no immigrants. So immigration is often a very specific, pointed migration. But I will also disagree slightly. When we see migrants, I would say most of them are economic migrants who contribute to the economy. There are, of course, some troublemakers, but there are troublemakers across the board. For example, France. France won the football World Cup. त्या वर्ल्ड कप टीममध्ये 70% इमिग्रंट होते. सो वी चूज वेन टू सेलिब्रेट अँड वेन टू क्रिटिसाइज. ते नसायला पाहिजे. पण अनेक, हे जरी जितकं खरं असलं, जिदाने हा त्याचं उत्तम उदाहरण आहे. परंतु या मायग्रेशनमुळे अलीकडच्या काळामध्ये सिटिझनशिपचे खूप महत्त्वाचे आणि या देशाला अक्षरशः एका ज्वालामुखीच्या तोंडावर देणारे प्रश्न निर्माण झालेले आहेत. काय मत आहे आपलं? चांगला प्रश्न आहे. भरपूर काय बोलू शकतो, पण इंटरनेट बंद होईल इथे. CA हे ऑब्जेक्टिव्ह चांगलाच आहे की जे पर्सिक्युटेड रेफ्युजी आपण त्यांना सिटिझनशिप देतोय. नोबडी इज अपोजिंग दॅट. पण आपल्याकडे वी आर नॉट सिग्नेटरीज टू एनी युनायटेड नेशन्स रेफ्युजी पॉलिसी.
So this is a good opportunity for India to have a good holistic refugee policy. आणि asylum law जे असतं, they are usually based on annual limits. की you can take 20,000, 30,000 in a year. India is not doing that. आणि म्हणून नॉर्थ ईस्टमध्ये प्रॉब्लेम आहे बिकॉज दे थिंक नाव सडनली अ लॉट ऑफ पीपल विल कम. सो दॅट इज नॉट क्लिअरली डिफाईन्ड इन द करंट लॉ. आम्ही जे मायग्रेशनवर काम करतो, रेफ्युजीजवर काम करतो, the most number of persecuted refugees in India, which you can identify, are the Tamilians. These are Sri Lankan Tamilians in Tamil Nadu. There are about 200 to 500,000 of them. But that is not in the ambit of CAA. We say CAA is because of partition, Bangladesh and Pakistan, but mag Afghanistan ka. So it does not come from a very easy logic कि selection criteria असं का केलेलं आहे, अँड एस्पेशली श्रीलंकाला का बाहेर ठेवलं आहे. सो CAA आय फील इट्स अ स्टेप इन द राईट डायरेक्शन दॅट वी आर गिविंग सिटिझनशिप, बिकॉज विदाउट सिटिझनशिप यू कॅनॉट ॲक्सेस सर्व्हिसेस इन इंडिया. बट वी नीड टू बी स्लाइटली मोर इन्क्लुसिव्ह. That is all I can say. And today, for example, it is not only leaving out Muslims, which is in the public discourse, पण Jews पण नाही आहेत त्याच्यात, नास्तिक पण नाही आहेत. आपण सावरकर ऑडिटोरियम आहोत, सावरकर नास्तिक होते. But there is no meaning, there is no inclusion of atheists in this. And from what evidence we have, the people most persecuted in the last decade in Bangladesh have actually been atheists. They have been Nastik. So it is inclusive and exclusive at the same time. And that is why the protests are not saying to remove it, but to make it slightly more inclusive. That is my broad opinion about this. प्रेक्षको, हा विषय अत्यंत महत्त्वाचा अशा करता आहे की आईन्स्टाईन काय किंवा पुलित्झर काय किंवा निकोलस टेस्ला काय, हे तिघही जण एक प्रकारे स्थलांतरितच होते. किंवा फॉर्च्यून 500 कंपन्यांचे 50% CEOज अमेरिकेमध्ये आज स्थलांतरित आहेत. सुंदर पिचाई, म्हणजे जर आज आपण स्थलांतरितांना नाकारलं असतं तर सुंदर पिचाई हे एका मोठ्या बहुराष्ट्रीय IT कंपनीचे प्रमुख होऊ शकले नसते. परंतु मायग्रेशन हा विषय इट्स गेट्स पॉलिटिसाइज्ड मच बिफोर इट इज गेटिंग ॲनालाइज्ड, ही आत्ताची खरी वस्तुस्थिती आहे. बरोबर. टेल मी, काही ग्रुप्स, काही रेसेस या बाय DNA नोमॅडिक असतात का, की ज्यांना एक जगह पे रहन बसेरा कर ही नहीं सकते? DNA असं नाही, पण एक कल्चर होते तयार. जसं की रत्नागिरीमध्ये, आता हे DNA मध्ये नव्हतं, पण आज इफ यू ग्रो अप इन रत्नागिरी टुडे यू आर एक्सपेक्टेड टू मूव आउट. ती एक अपेक्षा असते. दॅट इज नॉट देअर फॉर एक्झाम्पल इन अ डिस्ट्रिक्ट इन मध्य प्रदेश और अ डिस्ट्रिक्ट इवन इन वेस्टर्न ओरिसा. So it is not DNA, but what you see while you grow up. And what you see is based on past migrations. In India, of course, some social groups have migrated more than others. For example, business communities, they have moved much more than others. And this is because religion has often sanctioned mobility or migration. Why did Indians not go to South America or Africa in large numbers before? Because there was a cultural barrier, there was a social norm. And it was called Kala Pani. Because of Kala Pani, there was a social sanction against traveling overseas because you will lose your caste upon return. ती भीती कमी होत गेली 19th century मध्ये. So because of various social norms, there are, it dictates who can migrate. आता अर्थशास्त्रामध्ये, पुस्तकात अर्थशास्त्र भरपूर काय लिहिलंय. In the अर्थशास्त्र, there are clear norms on who can move, when, etc. For example, women cannot move if the husband is drunk or asleep. हे एक इंजंक्शन आहे अर्थशास्त्रामध्ये. So as a result of these past scriptures across religions, who can move has differed from time to time. आपण म्हणतो की because of passport आज मायग्रेशन कमी झालंय किंवा कन्स्ट्रेंट झालंय. So you might think that in the past anybody could move. पण खरं तसं नाही आहे. Even in the past, not everyone could move. And in India today, when we talk about migration, we have to realize that different social groups have migrated different rates, and some social groups have never had the opportunity to migrate. For example, India मध्ये we say urbanization rate जे आहे ते 31% आहे census प्रमाणात. But if you look at it among say Brahmins, it is almost 50%. And if you look at it at say Dalits, it is almost 20 or less %. So different social groups have migrated at different propensities. And when now the social groups which were not allowed
or didn't have the opportunity to migrate are migrating, I think we should encourage that. क्या बात आहे. ज्या दोन महान तत्ववेत्यांचा उल्लेख केला त्यात एक आंबेडकर होते. आंबेडकरांनी शहराकडे चला, कारण शहरामध्ये गेल्यानंतर जात ही गोष्ट गळून पडते. आपल्या शेजारी कोण बसलाय, आपलं अन्न कोण शिजवतोय, याच्याविषयी आपण फारसे जागरूक किंवा आग्रही नसतो किंवा आक्रस्थळे तर मुळीच नसतो. आणि गांधींनी मात्र सांगितलं की खेड्याकडे चला, आणि त्यांचा तो एक मंत्र होता. परंतु या दोघांच्या पलीकडे सन ऑफ द सॉइल किंवा भूमिपुत्राची लढाई, आणि विशेषतः शिवाजी पार्कमध्ये समोर शिवतीर्थ असल्यानंतर आपल्याला याविषयी बोललंच पाहिजे. बाळासाहेब ठाकरे यांची एक वेगळी फिलॉसॉफी होती. वाय टू सिंगल आउट बाळासाहेब ठाकरे. तुम्ही जर तमिळनाडूमध्ये गेलात तर तुम्हाला तीच लढाई आत्ता दिसते. तुम्ही जर आसाममध्ये गेलात तर तुम्हाला तीच लढाई झाली दिसते. भूमिपत्र विरुद्ध स्थलांतरित असा एक फार मोठा वाद आपल्याला दिसतो. जर अशा प्रकारचे क्लॅशेस भारतामध्ये प्रत्येक राज्यात, प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक शहरात नागरी सुविधांवर येणारा ताण लक्षात घेता किंबहुना येणाऱ्या सांस्कृतिक आघाताची पर्वा करत असताना असं वाटतं का की खरोखरच आपण मायग्रेशन अलाव केलं पाहिजे? ठाकरे हॅज अ डिफरंट व्ह्यू ऑन दिस. करेक्ट. फर्स्टली आमचं आडनाव तुंबे ठाकरांमुळेच आहे, कारण वी यूज टू लिव्ह इन शिवाजी पार्क नेक्स्ट टू हिज बिल्डिंग, आणि अँटी साऊथ इंडियन मुवमेंटमध्ये आडनावच बदललं. पण इफ यू सी इवन ठाकरेज मूवी, यू नो, इट इज बीन प्लेड बाय अ मायग्रंट. दॅट इज अ बिग आयरनी अबाउट ठाकरेज. आणि तो पण यूपीचा मायग्रंट. शुड वी रिस्ट्रिक्ट मायग्रेशन? आय विल से येस, पण कशासाठी? नॉट सिटी वाईड मायग्रेशन, but in particular rural areas where communities have been living for thousands of years, I think they have first claim on that land. Cities are by definition made up of migrants, right? So it is basically 50 years or 100 years or 200 years. But there are parts of India where people have been living for thousands of years. So एक ते protection आपण करू शकतो. आत्ता काय ट्रेंड जे आहे, every political party manifesto in India says we will reserve at least 80% of jobs should be for locals. This is anti-constitutional. We should not be doing this as per the Constitution. We have Constitution of India gives free movement of people across the country. If you look at Mumbai, for example, as a city, it is a city of migrants, and it is a city which has flourished because of migrants. Whether you call it Parsi migrants in the past, whether Konkan migrants, or whether you look at Gujarati migrants and so on. Usually, let me look at it this way. Today, Bombay's migration rate is 50%. Calcutta's migration rate is 10%. People are leaving Calcutta because there are not enough opportunities. The city's dynamism is linked with migration. We should be happy that there are at least some people who want to come to Mumbai today, because nobody seems to be wanting to go to Calcutta. मग असा एक प्रश्न निर्माण होतो की दाक्षिणात्य आले, त्यांच्या विरोधात तिकडे काय उठाव लुंगी बजाव पुंगी हे एक आंदोलन 70च्या दशकामध्ये निर्माण झालं, आणि त्यातूनच एका राजकीय पक्षाचा एक प्रकारे जन्म झाला. परंतु उत्तर प्रदेशातल्या लोकांच्या विरोधात नंतर मग आणखीन अशा प्रकारचं आंदोलन झालं. परंतु गुजराती असेल, मल्याळी असेल आणि पंजाबी असेल, बाय लार्ज दीज थ्री आर व्हेरी मायग्रंट प्रोन कम्युनिटीज. बरोबर. त्यांच्या विरोधात असं वातावरण का निर्माण होत नाही? पारशी आले, पारशांच्या विरोधात कुठे भूमिपुत्रांचा वाद का निर्माण होत नाही? बाकीच्या जमाती इकडे येतात, बाकीच्या प्रदेशातली लोक येतात, दादागिरी करायला लागतात. हा इतिहास नाही आहे? आय विल डिफर. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये देर हॅव बीन टाइम्स ऑफ प्रोटेस्ट्स अगेन्स्ट दीज कम्युनिटीज ऑल्सो. अँटी साऊथ इंडियन हा एक, अँटी गुजराती पण 1950sमध्ये, पंजाबी तेवढं नाही. One way to understand why people protest migrants is actually you don't see such protests against migrants in Punjab. Punjab also gets a lot of migrants. Gujarat has the most number of migrants state level. They don't have protests. And one way to understand that is if you yourself are a migrant, you tend to empathize with other migrants. So Gujarati सगळीकडे गेलेत, पंजाबी सगळीकडे गेलेत. So they tend to absorb migrants well because they know that migration is a fact of life. आज केरळमधून भरपूर लोक गल्फमध्ये काम करतात, पण 20 लाख नॉर्थ इंडियन्स केरळमध्ये काम करतात.
That is the new migration Now, that's from north to interesting. south. That's very interesting. And Keralites, because now Keralites will not work at the lower end jobs. They become rich by going to the Gulf. So the lower end jobs are now taken over by Biharis and UPites, Bengalis. In fact, Malayali songs मध्ये आता Bengali पण चालू केलंय. त्यांचं कसं आहे की because of this migration, when the Biharis came to Kerala, they saw that you can get even more money in the Gulf. So in fact, a new migration system has started connecting Bihar directly with the Gulf. In fact, today there are more people who go on labor contracts from UP and Bihar to the Gulf than Kerala. Yeah. So people are on the move. They have historically been on the move. And for India to grow, Indiaची problem काय? We have a huge north-south divide. म्हणजे the south has become much richer than the north. North म्हणजे बिहार, UP, राजस्थान, मध्य प्रदेश, झारखंड, छत्तीसगढ़. This Adi migration used to not happen because there was a language barrier. But today that wage difference is so much that people are migrating. That migration should happen in my view because that is the best way for both the south to absorb skills that they need, which they will not do now, and the north which needs the money. And Wow. over time they will even out. This is what has happened in China. China, when migration was coast bound. From the hinterland, people were going to the coast. As a result, with that money, the hinterland has also developed. And now people are also going back. शेवटी एक पॉइंट की हे कधी संपणार? When will people stop migrating? ह्याचं एक उत्तर आहे. आणि तो उत्तर birth rateशी जोडलेलं आहे. When birth rates are low, the pressure on the land reduces. In India today, in Ratnagiri, outmigration is slowing down. In Kerala, it is slowing down because birth rates have fallen substantially. But in Rajasthan, in Madhya Pradesh, birth rates are fairly high. As long as that pressure is there, people will migrate. Because though I started off by saying Kerala, भारतात सर्वात श्रीमंत प्रदेश, बिहार भारतात सर्वात गरीब प्रदेश, पण commonality काय? की both have very high rural population density. There is other side to it. And it's very interesting. So, सामाजिक शास्त्रामधला अतिशय महत्त्वाचा मुद्दा मांडला. परंतु आपण युरोपचा इतिहास पाहिला. हो. 1840 ते 1940 एकीकडे युरोपचा रेनेसान्स ज्याला म्हणतात तो वर जात होता. त्याच वेळेला युरोपामधून जवळपास युरोप वॉज द मोस्ट प्रॉस्परस देन. लेट्स ॲक्सेप्ट इट. इट वॉज मोस्ट प्रॉस्परस इकॉनॉमिकली, इट वॉज मोस्ट प्रॉस्परस पॉलिटिकली, इट वॉज स्टेबल. मग तिथून 4 कोटी लोक मायग्रेट झाली. त्याचं कारण काय? त्याचं कारण हेच की ॲज अ कंट्री गोज फ्रॉम बिंग अ पुअर टू रिच कंट्री, people's aspirations change. People start moving away from agriculture to non-agricultural activities. Europe got very lucky. They had new land across the Atlantic Ocean. Yes, So we have yes. 55 million, it's called the age of mass migration. 55 million Europeans who moved away from Europe, Western Europe, to North America and South America. That was in a way like a safety valve. की तो pressure जो वाढला internally, that was taken out and it went outside. India मध्ये that number is small. We are saying only 20 million Indians have gone, and most who have gone out in the recent past are fairly rich. They are not the poorest of the poor. So that pressure is happening within India only, and that is why whether you like it or not, migration will continue. ह्याचा अर्थ नाही की ग्रामीण विकास बंद करायला पाहिजे. But with more rural development, we have seen in India, you get more migration. Punjab, when they had agricultural prosperity, green revolution, they started going to Canada. Coastal Andhra, when they had not green revolution, but agricultural prosperity, they started going to Guntur and now US. आता ही जी लोक जातात ती लोक तिकडे घेट्टो बनून राहतात टू ए लार्ज एक्सटेंट. म्हणजे तुम्ही इंग्लंडला गेलात तर बर्मिंगहॅम इट इज जस्ट लाईक एनी अदर सिटी इन इंडिया. किंवा बरीच मी अशी ठिकाणं अमेरिकेमध्ये जॅक्सन विलाच्या इथे काही भाग आहेत, किंवा जिथे फ्लशिंग मेडोज ज्याला आपण म्हणतो, जिथे अमेरिकन ओपन खेळली जाते न्यूयॉर्कमध्ये, तिथे खूप मोठ्या प्रमाणावर भारतीयांचं एकत्रीकरण झालेलं आपल्याला दिसतं. Does the concept of nation going to change? People living in same place at same time, or people living at different places at same time? मस्त प्रश्न आहे. मायग्रेशन स्टडीजमध्ये ह्याला ट्रान्सनॅशनल लाईव्स म्हणतात, की ऑल ऑफ अस आर लिव्हिंग ट्रान्सनॅशनल लाईव्स. इवन इफ यू आर फ्रॉम पुणे इन बॉम्बे, यू मेक अ कनेक्शन विथ पुणे. इफ यू आर अ मराठी पर्सन इन US, यू आर इन अ वे मोर टाइड विथ इंडियन्स इन US देन नॉन इंडियन्स इन द US. Correct. We say ideally a society, you can have multiple identities, and ideally if you go to a place,
you should appreciate and you should assimilate to some extent at least. That is my personal view. That is, if I go to a new place, I will not put down their culture for sure. And I think that is every migrant's responsibility. You do not put down another culture where you go, and you add on to its vibrancy. That is how I see it. Indians in America, it is very interesting, Karan, this is one of the most elite migrations in human history. एक पुस्तक आहे, The Other 1%. म्हणजे 1% was a big topic in USA because of inequality. But today Indians comprise 1% of America, and most of them are fairly rich. They're the most well-performing social group in America today. Are they confined within their particular groups? Mostly yes, but many have also branched out. They're going to politics and so on. But this tendency, why does it happen? It happens through marriage. It is because even today, India is one of the most endogamous societies. We all tend to marry within our own small groups. And because of that, we tend to, it is great for maintaining culture, but to the extent you want to assimilate, it reduces it. And that you see within India as well. So not just America, but if you see in Mumbai, if you go to Matunga, it's a South Indian cluster. This is the theory which is melting pot versus salad bowl. Melting pot मध्ये सगळ्यांची आयडेंटिटी एकच होते, परंतु सलाड बाउल मध्ये मात्र प्रत्येकाचं अस्तित्व तसंच राहते. लास्ट कपल ऑफ क्वेश्चन बिकॉज ऑफ टाइम, अदरवाइज 1 hour आय कॅन ॲक्च्युअली टॉक विथ यू ऑन दिस. एक सक्सेस स्टोरी निर्माण होते. एखाद्या छोट्या गावातून एखादा तुंबे बाहेर पडतो आणि तो तुंबे यशस्वी होतो, मग त्या गावातनं सगळे लोक पुढे जायला लागतात. हे रोल मॉडेल असणं मायग्रेशनला अत्यावश्यक आहे. भरपूर. आणि म्हणून इफ यू लुक ॲट social groups which have historically not migrated, they are going all out for mentorship support. It is huge. We discount the possibility of role models. Aajcha program were so many amazing speakers. They are going to inspire so many more people. And it happens when you talk to people, people have role models that they are looking up to. I have my role models, I'm sure many of you have, but migrants also have their role model, typically coming from own family. And if somebody is educated, then you also feel like becoming educated. सेकंड जनरेशन मध्ये मायग्रेशनची तीच प्रथा, पद्धत आणि गरज तीव्रतेने दिसते आपल्याला. It differs from place to place in India, and it differs when, if it is only the man coming or if it is the entire family coming. मी सुरतमध्ये होतो, तिकडे एका फॅक्टरी शॉप फ्लोअरवर you had migrants coming from northern Maharashtra. They were mostly tribal communities. They come with family. But those who come from Bihar, UP, they come single migrant. Very different cultures. Because here the man and woman are coming, and here only the man is coming. And over time, the family which has come together, which has engaged with the city at some level, you can clearly see them rising up the economic ladder. एक शेवटचा प्रश्न असा आहे, त्याला जोडून 2 प्रश्न आहेत. म्हणजे की अनेकदा मायग्रेशन केलेल्यांच्या करुण कहाण्या आपल्यासमोर आहेत. आत्ता जर बघायचं असेल तर सिरियामधून युरोपामध्ये, विशेषतः इटलीच्या बॉर्डरला किंवा फ्रान्सच्या बॉर्डरला त्या छोट्या डिंगी बोट्समधनं लोक जातात आणि अर्ध्या वाटेत पेट्रोल संपतं आणि ते अक्षरशः शेकडो लोक मृत्यू पावल्याच्या घटना दर महिन्याला समोर येतात. किंवा जे पार करून जातात ते सुद्धा फारसे यशस्वी होताना आपल्याला दिसत नाहीत. आर देर एनी happy ending stories in migration of community? I would say migration research मध्ये आपण हे सिलेक्शन बायस म्हणतो की what you see in the newspapers are the failures. कोणतरी केरलामधून गल्फला गेलाय, फसवलंय त्याला, exploitation. But if there was a story of exploitation, you would not have 70 lakh Keralites in the Gulf. Right? Most migration, in fact, for work, especially long duration migration, when you're there for 8 to 10 months, over time it does help you. Migrations for 2-3 months, आपण जेव्हा seasonal migration म्हणतो किंवा distress migration, there we hardly see any upward mobility. That is because there's a drought, some people move, you don't see much upward mobility out there. But in most forms of long duration migration strategies that I have studied, there is a tremendous story of upward mobility. For example, South Indian Udupi restaurants. These were very poor people. They came here. They would live in the restaurants, current cost cutting. They would go to night schools. For example, a famous person of this migration is George Fernandez in Bombay. They started night schools so that the migrants could earn some money. So over time, every generation which came from Udupi had better education, and they have come up. In Ratnagiri, it is slightly less. In Saran and Bihar, not at all. So after 130 years of migration also, there is not much of development. Really, so what migrants do is very important. Really last question.
इतक्या प्रकारच्या मायग्रेशनबद्दल बोललात, इकॉनॉमिक मायग्रेशन, मॅरेज मायग्रेशन, फोर्स्ड मायग्रेशनबद्दल आपण बोललेलो नाही आहोत आणि तो अतिशय संवेदनशील विषय आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे रोहिंग्या अँड टू बी ॲब्सल्युटली थ्रेडबेअर रोहिंग्या मुसलमान. व्हॉट इज युअर टेक? मिलियन्स ऑफ देम आर नॉकिंग अवर डोअर्स. टेक हाच आहे की the responsibility of taking should first up be with Bangladesh, and they are doing it. People don't know this, you know. No, listen to me. Both Pakistan and Bangladesh today actually host more persecuted refugees than India. Pakistan is hosting Afghan refugees who fled the war, and Bangladesh is hosting Burmese refugees. That population is much more than all our refugees put together. But because the Rohingyas' roots are in this corner of Bangladesh, in a way it is first claim. Now, if a few of them come to India, this is usually by, you know, escaping over a boat or something like that. What should our policy be? Problem हाथ से तो कि till date we don't have a holistic asylum policy, and the CAA does not touch that because we don't have a deportation agreement with any country, so we can't, you know, put them back. But till date, I think the Rohingya issue in India is a very tiny issue, and it is more politicized than really a, you know, serious issue. Bangladesh has to face, you know, the brunt of this refugee population. Ideally, the refugees should go back. Just like the 10 million people who came from Bangladesh after 1971, most of them went back. You know, once the war was over, they went back. And so ideally that should happen. So ideally we should be putting more pressure on Burma to take back the refugees, just like people are doing in Europe and so on. प्रेक्षको, ज्या भूमीमध्ये जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात असं सांगितलं गेलं, त्या भूमीतच सध्या स्थलांतराचे अतिशय कॉम्प्लेक्स असे प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि ते प्रश्न निर्माण झालेले असतानाच याच्याकडे एका विलक्षण तटस्थ परंतु आपलेपणाच्या एका संशोधक वृत्तीनं पाहणाऱ्या संशोधकाची गरज होती, जी गरज आज चिन्मय तुंबे यांच्या या विवेचनानं पूर्ण केली. कुठल्याही त्याच्या शब्दामध्ये एकही प्रकारचा कम्युनिझमचा अथवा हिंदुइझमचा किंवा इथल्या कोणत्याही इझमचा लवलेश देखील नव्हता. असेल तर तो केवळ देशभक्तीचा आपल्याला क्षणाक्षणाला दिसत होती. आणि देशभक्ती म्हणजे काही क्षणिक उन्मादी प्रदर्शन नव्हे, तर अनेक दशकं असं केलेलं शांत आणि संयमी अशा स्वरूपाचं संशोधन. अशा प्रकारचे संयमी संशोधक, विशेषतः सामाजिक शास्त्रांचे संशोधक अतिशय दुर्मिळ आहेत. म्हणून जोरदार टाळ्या चिन्मय तुंबे.